कुमारिका, हा जो का आहे शेवटी काय आला, का आला, मग हा शब्द कोणता आहे, आकारांत आहे, इकारांत नाही, कारण शेवटी काय काय. जर असं आलं कुमारी तर हा शब्द शेवटी काय अक्षर काय विलांटीचं आहे, म्हणजे इकारांत आहे. हे अक्षर इकारांत आहे, म्हणून ज्या शब्दाचं शेवटचं अक्षर इकारांत असेल तो शब्द इकारांत असतो. ज्या शब्दाचं शेवटचं अक्षर आकारांत असतं तो शब्द आकारांत असतो. आणि ज्या शब्दाचं शेवटचं अक्षर एकारांत, एकारांत म्हणजे मात्रा, काय असतं, एकारांत म्हणजे मात्रा. आता समजा पावणे, बरोबर, बघा ह्याचं शेवटचं अक्षर काय आहे, एकारांत आहे, म्हणून हे शब्द काय आहेत, एकारांत आहे. पण नेवासा पहिलं अक्षर असू द्या, पहिलं अक्षर मात्र नाही, शेवटचं अक्षर पाहिजे. काय पाहिजे, शेवटचं अक्षर. शेवटचं अक्षर काय सा आहे, म्हणून हा शब्द काय आकारांत आहे, एकारांत नाही. लक्षात घ्या, आकारांत म्हणजे काय, ज्या शब्दाचं शेवटचं अक्षर आकारांत असतं त्याला आकारांत शब्द म्हणायचं. ज्या शब्दाचं शेवटचं अक्षर इकारांत असतं त्याला इकारांत शब्द म्हणायचं. ज्या शब्दाचं शेवटचं अक्षर एकारांत असतं त्याला म्हणायचं एकारांत शब्द. आता जोडाक्षरयुक्त शब्दात किमान एक जोडाक्षर असतं. जे जोडाक्षरयुक्त शब्द असतं, जोडाक्षरयुक्त शब्द, ज्या शब्दाला जोडाक्षर जोडलेलं असतं त्याला जोडाक्षरयुक्त शब्द असे म्हणतात. परमेश्वर, बघा आता श्व आहे, हे काय जोडाक्षर आहे, हे काय जोडाक्षर. आता श अधिक व अधिक अ अशा प्रकारे हा स्व, म्हणजे एकापेक्षा जास्त अक्षर जोडलेले असले की त्याला काय म्हणतात, जोडाक्षर. म्हणजे जोडाक्षर युक्त जे शब्द असतात त्याच्यात एक जोडाक्षर असतंच. सगळ्यात महत्वाचं, शब्दातील अक्षर, अक्षराचं जर आपलं स्थान मोजायचं असलं, शब्दातील अक्षरांचं स्थान मोजताना काळजी घ्यायची तुम्ही. आता शब्दातील अक्षराचं स्थान मोजताना जर तुम्हाला सांगितलं डावीकडून मोजायचं सांगितलं, डावीकडून मोजायचे अक्षरातील स्थान, शब्दाच्या अक्षरातील स्थान डावीकडून मोजायचे की उजवीकडून मोजायचे, उजवीकडून मोजायचे. हे जर सांगितलं नसेल, बरोबर का, डावीकडून मोजायचं की उजवीकडून मोजायचं हे जर सांगितलं नसेल तर मग कसं मोजायचं, शब्दाच्या अक्षरातील स्थान कितवं अक्षर आहे, या शब्दातलं कितवं अक्षर आहे असं सांगितलं. जर तुम्हाला हे काही सांगितलं डावीकडून मोजा उजवीकडून मोजा असं सांगितलं नाही, सांगितलं नसेल डावीकडून मोजायचे किंवा उजवीकडून मोजायचे असं सांगितलं नसेल तर आपण काय करायचं, त्यावेळेस डायरेक्ट डावीकडून मोजायचं. कुठून मोजायचं, डावीकडून. आणि लक्षात घ्या, आपली जी बाजू डावी तीच शब्दांची पण बाजू डावी असते. आपली जी उजवी बाजू असते तीच शब्दांची सुद्धा उजवी बाजू असते. हे सूत्र ध्यानात ठेवा. आपली बाजू डावी, शब्दांची पण डावी. आपली बाजू उजवी, शब्दांची सुद्धा उजवी. हे सूत्र यासाठी खूप महत्वाचं आहे. मोजताना, अक्षरातील स्थान मोजताना आपली बाजू डावी तर शब्दांची डावी, आपली बाजू उजवी तर शब्दांची सुद्धा बाजू उजवी. तुमचा प्रश्न बघा, प्रश्न आहे की परभणीचा आहे, या परभणी शब्दातील तिसरे अक्षर कोणते. इथं सांगितलं नाही डावीकडून कोणतं उजवीकडून कोणतं सांगितलंय तुम्हाला, नाही, फक्त काय सांगितलं की ह्या शब्दातील तिसरे अक्षर कोणते. तर आपण काय करणार, मग सांगितलंय डावीकडून सांगितलं नाही उजवीकडून सांगितलं नाही तर आपण काय करायचं, डायरेक्ट डावीकडून सांगितलं नाही उजवीकडून सांगितलं नाही तर मी काय करणार, मग डावीकडून मोजणार, म्हणजे मी इकडून मोजणार. मी तिसरं अक्षर, हे पहिले, हे दुसरे आणि हे तिसरे, तर ब हे तिसरे अक्षर आहे. ज्यावेळेस सांगितलं नाही डावीकडून कोणते उजवीकडून असं सांगितलं नाही, पण काय सांगितलं तिसरं अक्षर कोणतं, तर आपण त्यावेळेस आपली सूचना ध्यानात ठेवा, आपण डावीकडून वाचायचं. बरोबर. आता
अजून एक गोष्ट असते की आधीचा, पूर्वीचे अक्षर, मागचे अक्षर, हे शब्द म्हणजे काय? कोणती बाजू? आधीचा, पूर्वीचे, मागचे हे शब्द म्हणजे डावीकडची बाजू. हे शब्द म्हणजे आधीचा, पूर्वीचा आणि मागचा असा शब्द उच्चार जर आला, शब्द असला तर ती बाजू कोणती असते? डावीकडची. आणि पुढचा आणि नंतरचा जर शब्द आला तर ही बाजू असते उजवीकडची. बरोबर? मग तुम्हाला सांगितलं की अपारंपरिक, तर री या शब्दाच्या मागचा, या अक्षराचा मागचं अक्षर कोणतं? मागचं म्हणजे डावीकडचं. कळलं? म्हणजे पा. पुढचं अक्षर कोणतं? नंतरचं री नंतरचं अक्षर कोणतं? तर क, म्हणजेच उजवीकडचं. ध्यान ठेवा, हे शब्द म्हणजे डावीकडची आणि हे शब्द म्हणजे उजवीकडची बाजू. आता अजून एक गोष्ट आहे की जोड शब्द. जोडाक्षर युक्त शब्द वेगळे आणि जोड शब्द वेगळे. जोडाक्षर युक्त शब्दामध्ये एक जोडाक्षर असतं. ध्यान ठेवा, एक तरी जोडाक्षर असतंच, म्हणून त्याला जोडाक्षर युक्त शब्द म्हणतात. कमीत कमी तरी असतं, म्हणजे प्रत्येक जोडाक्षर शब्दामध्ये जोडाक्षर असतेच. तसं जोड शब्द म्हणजे दोन जोडाक्षर म्हणजे दोन अर्थपूर्ण शब्द एकत्र येऊन, दोन अर्थपूर्ण शब्द, ज्या शब्दांना अर्थ असतो असे दोन अर्थपूर्ण शब्द एकत्र येऊन जोड शब्द तयार होतो. दोन अर्थपूर्ण शब्द दोन अर्थ. बघा, चारा पाणी. चारा हा अर्थ याला बी आणि पाणी बी अर्थ, म्हणून चारा पाणी. चारा पाणी. तसंच गुरु मावली. बघा, गुरु मावली. हा गुरु एक शब्द आहे आणि माऊली एक शब्द आहे, म्हणून हे दोन्ही शब्द ज्यावेळी एकत्र आले, अर्थपूर्ण शब्द दोन्ही, गुरु आणि माऊली, आणि हे दोन शब्द एकत्र, अर्थपूर्ण शब्द जर एकत्र आले, एकत्र येऊन काय तयार होतो? जोड शब्द तयार होतो. तर अशा प्रकारे आपण अजून महत्वाचं असं आहे की सूचना लक्षात घ्यायच्या. आपल्याला महत्वाचं असं माहिती पाहिजे की जोडाक्षर कोणते, वर्ण, स्वर, व्यंजन, संयुक्त व्यंजन, त्यानंतर जोडाक्षर कोणते, जोड शब्द कसा तयार होतो, समानार्थी शब्द माहिती पाहिजेत, वाक्प्रचार शब्द, म्हणी, आणि दिलेल्या अक्षर समूहापासून किंवा शब्दापासून अर्थपूर्ण शब्द तयार करता आला पाहिजे. वाक्यामध्ये विशिष्ट अक्षर किती वेळा आलं हे पण तिथे शोधता आलं पाहिजे. वाक्यातील एखाद्या शब्दातील किंवा वाक्यातील एखाद्या अक्षराचं स्थान तुम्हाला ठरवायचं असतं, डावीकडून किंवा उजवीकडून. डावीकडून डावीकडचं, उजवीकडून उजवीकडचं. जी माझी डावी बाजू तीच शब्दांची डावी, माझी उजवी बाजू तीच शब्दांची उजवी बाजू. अशा प्रकारे माझा अभ्यास असला पाहिजे. आता बघा, इथं प्रश्न आहे. कसरत, बरसत, पसरट, नवरस, सरकार आणि रसरशीत. बघा, वरील शब्दांमध्ये किती वेळा र अक्षराच्या लगत आधी स हे अक्षर आहे. लगत आधी. बघा, कसरत स,
र अक्षराच्या लगत आधी स. लगत आधी म्हणजे काय? डावीकडे. आधी म्हणजे काय? डावीकडे. स डावीकडे पाहिजे. र अक्षराच्या लगत आधी स म्हणजे रच्या डावीकडे स पाहिजे. रच्या डावीकडे स. बरोबर. रच्या डावीकडे स. बघा किती बघा. र अक्षराच्या लगत आधी स. र अक्षराच्या आधी लगत स. र अक्षराच्या आधी लगत स. र अक्षराच्या आधी लगत स. असे किती येतं? 4. किती वेळा आहेत? 4 वेळा. 1 1 2 3 आणि हे 4. तर अशा प्रकारे प्रश्न समजला पाहिजे. र अक्षराच्या लगत आधी स. र अक्षराच्या लगत आधी. आधी म्हणजे त्याच्या डावीकडे लगेच. रच्या डावीकडे बघा. रच्या डावीकडे. रच्या डावीकडे स पाहिजे. असं किती वेळा आलेलं आहे? 4 वेळा. तर असे भरपूर प्रश्न असतात. आपल्याला महत्वाचं असं आहे याचा सराव आपण करणं गरजेचं आहे. जेवढं आता आकलन हा जो घटक आहे, आकलन घटकामध्ये सूचना पालन हा जो उपघटक आहे, याचे बघा जवळजवळ तुम्हाला 1.1 मध्ये 30 प्रश्न दिले आहेत आणि त्या पुस्तकात सुद्धा जवळ 15 प्रश्न असे 35 प्रश्न आहेत. प्रश्न 35 प्रश्न जर तुम्ही केला तर तुम्हाला अडचण येणार नाही. आणि स्वतःहून अभ्यास काय करायचा तर मला वर्ण माहिती पाहिजे. मला स्वर, स्वरादी, व्यंजन, संयुक्त व्यंजन, समास शब्द, विगत शब्द, वाक्प्रचार, म्हणी, जोड शब्द, जोडाक्षरयुक्त शब्द, जोडाक्षर नसलेले शब्द, ह्या सगळा अभ्यास आपल्याकडं पाहिजे. त्यावेळेस आपल्याला या सूचना पालनमधील जो आपला घटक आहे तो आपल्याला पूर्णपणे समजेल. आणि मी तुम्हाला पुन्हा जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, स्वर कोणते, जोडाक्षर कोणते, व्यंजन कोणते, आकारांत शब्द, उकारांत, याची सुद्धा तुम्हाला मी PDF फाईल पाठवतो. ती सुद्धा तुम्ही वाचा आणि ह्या घटकाचा अजून जास्त सराव करा. तरच आपला घटक पूर्ण समजला असा अर्थ होऊ शकतो. तर सर्वांना पुन्हा धन्यवाद आणि सगळ्यांनी पुन्हा उत्साहाने आणि आनंदाने हा सगळा घटक पुन्हा समजून घ्या आणि व्हिडिओ पुन्हा बघा. ज्यावेळेस तुम्हाला अडचण त्यावेळेस पॉज करा किंवा शंका अजून असली तर नक्कीच व्हॉट्सअपला विचारा. अशा प्रकारे आपलं हे सेशन आजचं संपलेलं आहे. धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला माझे नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येतील. थँक यू फॉर वॉचिंग.